नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत। आज मी तुम्हाला गोड आंबट तिखट चवीची चटपटीत गुळ चिंचेची चटणी करून दाखवणार आहे। ही चटणी आपण समोसा, पाणीपुरी, दहीवडा अशा अनेक पदार्थांसोबत खाऊ शकतो। त्यानंतर वरण आमटीसाठी सुद्धा आपल्याला ही वापरता येईल। बऱ्याचदा काय होतं की आपल्याजवळ वेळच नसतो की चिंच भिजवणे आणि त्याचा कोळ करणे आणि त्यानंतर आमटी वरणासाठी वापरणे। ही गुळ चिंचेची चटणी तुम्ही जास्तीची करून काचेच्या भरणीमध्ये भरून जर फ्रीजमध्ये ठेवली तर जवळपास 2 ते 2.5 महिने ही आरामात टिकते। तर आता आपण ही चटणी कशी बनवायची हे पाहणारच आहोत, पण त्या अगोदर तुम्ही जर अजूनपर्यंत पूजा रेसिपी या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लगेच सबस्क्राइब करा आणि अशाच नवनवीन पारंपरिक साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी साइडची बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा। चला तर मग आता सुरुवात करूया। तर चटणीसाठी या ठिकाणी मी 2 वाट्या चिंच घेतले आणि 1 वाटी गूळ, म्हणजे 2 वाट्या जर चिंच असेल तर 1 वाटी गूळ असं प्रमाण घ्यायचे। आणि त्यानंतर 2 चमचे असे मी मनुके घेतलेत। तर मनुके जर तुम्हाला घ्यावेसे वाटले तर घ्या, नसल तर तुम्ही या ठिकाणी थोडीशी खजूर घेतली तरी चालेल। तर हे पहा, मी अर्धा तास चिंच भिजत ठेवली होती आणि मनुके सुद्धा चिंचेसोबतच भिजवलेले आहेत। तर आता इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पाण्यासकट ही चिंच टाकलेली आहे। तर जवळपास अर्धवट शिजेपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ। मनुके सुद्धा चांगले भिजून झालेत। तर मसाल्यासाठी आपल्याला 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, काळं मीठ जे आहे ते 1 इंचीचा तुकडा आणि सुंठचा 1 इंचीचा तुकडा, त्यानंतर हिंग आणि चाट मसाला छोट्या चमच्यानी 1 चमचा। तर सुरुवातीला जिरे, धने, सुंठ आणि हे काळं मीठ मी थोडंसं जाडसर वाटून घेते, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात हे चांगलं बारीक होईल। इकडे 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत। आता त्यानंतर मी यामध्ये मनुके टाकलेत। मनुके सुद्धा आपल्याला चिंचेसोबत चांगले शिजवून घ्यायचे। हा मसाला सुद्धा आता तयार आहे। आता याच्यामध्ये हिंग आणि चाट मसाला, आता हे सर्व मसाले मी आता ही चिंच अर्धवट शिजत आलेली आहे त्याच्यामध्ये टाकलेत आणि चांगले मिक्स करून घ्यायचे। तुम्ही पाहू शकता ही चिंच चांगली आटलेली आहे, म्हणजे यातलं पाणी थोडंसं कमी झालंय। आता गूळ टाकल्यानंतर याला आणखीन पाणी सुटेल, म्हणजे थोडीशी पातळ होईल। गूळ मी चांगला खिसून घेतलाय, जाडसर वाटून घेतला तरी चालेल कारण यामध्ये लगेच विरघळून जाईल। सोबतच मी 1 ते 1.5 चमचा अशी साखर घेतलेली आहे। लाल तिखट आपल्या आवडीनुसार घ्या, मीठ चवीनुसार। आता हे सुद्धा चांगलं मिक्स करून झालंय आणि जवळपास आपली ही चिंच अगोदर 7-8 मिनिटं आणि त्यानंतर 7-8 मिनिटं, म्हणजे जवळपास 15 ते 16 मिनिटं ही चांगली शिजून झालेली आहे। गॅस मी बंद केलाय। आता ही चिंच आपल्याला चांगली थंडगार होऊ द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एकदम बारीक असं याला दळून घ्यायचे। तर हे पहा, आपण एकदम बारीक असं दळून घेतलंय। एकदम झटपट अशी तयार होते ही चिंचेची चटणी। तर आता या ठिकाणी मी मोठंसं असं भांडं घेतलंय आणि त्यावरती पुरणाची चाळणी ठेवलेली आहे। माझ्याकडे छोटी चाळणी नाही तर त्यासाठी मी मोठीच घेतली आहे आणि गाळायला सुद्धा हे सोपं जातं। तर आता हे चमच्याने फक्त गोल गोल फिरवायचं, म्हणजे खाली व्यवस्थित हे आपलं चिंचेची चटणी पडेल आणि वरती जे आहे ते चिंचेच्या वर जे काड्या वगैरे असतात तर ते सगळं वरती राहतं। हे पहा, चटणी गाळून जे हे वरती राहिलेलं आहे तर यामध्ये सुद्धा बरीचशी चटणी निघते। तर हे मी पावभाजीच्या घोट्याने चांगलं काढून घेते। आता हे फेकून न देता आपल्याला तांब्याचं भांडं सुद्धा घासता येईल याने। तर हे पहा, अशा प्रकारे आपली ही चटणी झटपट तयार झाली। तर आता जवळपास 2 ते 3 तास चांगली थंड होऊ द्यायची आणि त्यानंतर काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायची। तर 2 महिन्यापर्यंत तुम्ही ही चटणी वापरू शकता। तर आता एका पांढऱ्या बाउलमध्ये ही चटणी मी काढून घेते। पांढऱ्या शुभ्र बाउलमध्ये ही चिंचेची चटणी खूप भारी दिसत आहे, असं मस्त तोंडाला पाणी येतंय। तर तुम्ही जर याची एकदाच चव घेतली तर नियमितपणे तुम्ही घरी नक्कीच करणार, हे मी गॅरंटीने सांगते, कारण यामध्ये जे आपण मसाले वापरले तर त्यामुळे ही चटणी एकदम भारी चवीची लागते।
तर मैत्रिणींनो, गोड आंबट तिखट चवीची ही चटपटीत चटणी जर तुम्हाला आवडली असेल तर पुढे आपल्या ग्रुपवरती शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.